बाबू खय चाललं? खय चाललंस? मंदिरात. नमस्कार मंडळी, कोकणी मालवणी सुगरण या युट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आम्ही गावा गेला तुमका माहितच आ. आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यात कणकवली तालुक्यात आमचा उजरम गाव आ. पावनाळी रवळनाथाचा आमच्या गावचा मंदिर आ. तर आज चांगले चांगले कार्यक्रम आहेत. सकाळी होम चालू होणार, नंतर होम झाल्यानंतर कार्यक्रम पण संध्याकाळी 4 वाजता फुगड्यो पण फुगड्यांचा कार्यक्रम आहे बायकांचो. हळदी कुंकू वगैरे असताच. त्याच्यानंतर संध्याकाळी भजन झाल्यानंतर लास्टला एकदम अवतार नाटक पण ठेवल्याने या. तर आज एकदम मजेचा दिवस हा. खास करून ह्याच कार्यक्रमासाठी आम्ही मुंबईवरनं इलाव. आता घरची सगळे अजून जरा बाहेर पडतात. घरची अजून मंडळी हळूहळू एकेकाची तयारी होता. बायकांची तयारी उशीर लागता या सगळ्यांना माहितच आहे. तर आता सकाळी उठान पहिला चाय पाणी झाल्यानंतर मग एक एक उठत. त्यानंतर मग आम्ही आता हळूहळू निघतलो. बघा आता एक एक येऊक लागली. हे बघा यो बारको येलो, ही सुगरण इली आताच. सुगरण नमस्कार. नमस्कार. आणि या मोठा चेडू इला, आणि ह्या आमच्या भावाचा मोठा चेडू माझी पुतणी. हा छोटाच म्हणजे मोठ्याच्या नंतर ह्या छोटा. आणि आता बाबा इले मागून हॉर्न मारता. बाबा बसांते तरी. बाबा नमस्कार. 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 हा हे आमचे बाबा घातले पावनाळी रवळनाथ प्रसन्न. चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती, लक्ष्मी नारायण महाराज की जय. पावनाळी रवळनाथ महाराज की जय. चला मंडळी भेटूया मंदिराकडे. सजवलं जात आहे पावनाळी रवळनाथ यांना. ही माझी बहीण आहे, खास कळव्यावरून मुंबईवरून आलेली आहे कार्यक्रमाला.
काय मग कसं वाटतं आज कार्यक्रम? मला खूप आनंद झाला आहे आणि खरं म्हणजे ही आमच्या गावची शान आहे पावनाई वळवळनाथ मंदिर आणि खूप वर्षांनी हा सोहळा इथे बघायला मिळतो आणि सुट्टी नसतानाही मी 1 दिवसाची सुट्टी घेऊन आलेली आहे आणि हे याच्यामध्ये एवढं सगळं हे बघून मला असं वाटतं की मन भरून आलंय. संस्कृती कोणी सोडलेली नाही, जपलेली आहे. हे चाललंय पण आपली संस्कृती अजूनही आलेलीच आहे आणि त्याबद्दल मी म्हणजे खूप कौतुक आहे. जेवण झाल्यानंतर जेवणामध्ये जेवणाच्या ताटामध्ये तुमचा पत्रावळ आहे, जेणेकरून ती डिश खराब होऊ नये या उद्देशाने पत्रावळ ठेवलेली आहे. आमचे वाढपी तयार आहेत. आज जेवणाची व्यवस्था केलेली आहे. खीर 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 जाडर आपल्याला लोणचा जाडर खीर या मटर देणार नाही, कारण जेवणारे सुद्धा सोला बटाटा पिवळी भाजी पुरी. कृपया गडबड करू नका. पाहुणे मंडळींना प्रथम आपण जेवण बनवलं आता आकड्या भात तयार आहे. पुरी तळलं जातं आणि सहर्ष स्वागत करतो. आणि सन्माननीय ग्रामपंचायत कर्मचारी सावंतराज यांची सुद्धा या ठिकाणी चाल आणि पोट भरून जेवा. पोट भरून मागून चालू आहे. पाणी व्यवस्था इतर काही गोष्टी देण्यासाठी जर 2 पाणी तयार असतील तर कृपया त्यांनी सहकार्य करायचं आहे. स्वयंसेवक भरपूर आहेत, नुसतं जिल्हे लावू नका.
आमची पंगत जेवक बसल्या सुगरण जेवता मंदिरात आज गोडा जेवण. आमची मोठी बहीण मायरा गेल्या. इथे आमची वहिनी पोट भरून जेवा. या आहे जेवता ना व्यवस्थित जेव. स्वागत चेडू बसला आणि भाची बसली. मंडळी बघ कशी जेवता. सर्व गावातील श्रेष्ठ मंडळी या कार्यक्रमाला आलेली आहेत. या सर्वांचे उत्सव कमिटीच्या वतीने मनपूर्वक स्वागत. कोणीही जायचं नाही. कार्यक्रम लगेच आपण सुरू करणार आहोत. तत्पूर्वी इथे सर्व भाविकांना हा प्रसाद त्या ठिकाणीच वाटला जातो म्हणून इथे भक्ती आकार आहे. त्यानंतर ठिकाण आहे ते तळीवाडीतील वाघबीर. तळीवाडीला लागूनच असलेल्या एका ओळखलं ना एका ओळखलं. यांचा मालवणी सुगरण चॅनलला सबस्क्राईब करा. हॅलो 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 हॅलो. ओटीवर बायकांनी लाईन लावलेली आहे. सुगरण आहे लाईनीमध्ये बघू शकता.
आहे बना गोड घेतला, पाट्या घेतला आणि पिशवी घेतली, चिंचपेटी घेतली, घेतला लक्ष्मी आमटी घेतली, तेल घेतले, भाजी मागली, आंबाडा फुले घेतले, बाकी मोत्याची रस घेतली, कणवली घेतली थोडी, सोन्या मोत्याचे घेऊन खाले म्हणून चांदी ठिकाणी थोडे जाऊन पहाट केव्हा झाली जागेने सगळे जाऊन गरजा सोडून आले 75,000 रुपये काय करतात जे प्रकार पूर्वीच्या काळी आडीवाडी 3 महिने एकत्र यायच्या म्हणजे श्रावण महिना सुरू झाला की शेतीची कामं संपायची लावणी लागली हा मधला वेळ यायचा त्यामुळे काय व्हायचं एकतर एकमेकांच्या भांडणाच्या आणि लोक पावत झाले गोटोडे घालून आम्ही नटुष्य अटुष्य पानबाई पटुष्य नरकोडी घालून आम्ही नटुष्य अटुष्य पानबाई पक्षाला नजरेरी नको माझ्या गाडीला अगं असं नसतं ग अशाने जगे फसतं ग अटुष पटुष अटुष पटुष अटुर्ग पोरी गिंड्याची लांब दोरी गिंडा मोडगर पोरी गिंड्याची
टाळ्या तरी मारा, कंजूसी करतो फक्त मजा घेतो. या का पिठाचा कुठा पावडर कोट पावडर ना. Thank you.
आता आम्ही घरात निघाला, जवळजवळ 6 वाजून गेले आहेत. 2-3 कार्यक्रम पार पडले. आता संध्याकाळी भजना आणि रात्री दशावतार नाटक हा. तर पुन्हा येतं लाव, पुन्हा रात्री महाप्रसाद हा. काय घराकडून मग जरा आराम करून लगेच पुन्हा येणार. नमस्कार मंडळी, पुन्हा आम्ही मंदिराकडे आलो. आता रात्रीचे कार्यक्रम आहेत, भजनं वगैरे चालू आहेत आणि दशावतार होणार आहे जसं मी तुम्हाला म्हटलं. तर बघूया आता. लाइटिंग बघा कशी केलेली आहे, एकदम चकाचक. एंट्री मंदिराकडे सकाळी कशी लाइटिंग चालू नव्हती ना आणि दिवसाची दिसत नाही. आताच गाडीत ना उतरली. बाबू मम्मी काय बोलतो, चला. आहे चालता. पार्किंग एकदम फुल आहे ना, पार्किंगची जागा पण फुल आहे, पण सगळीकडे फुल. लेक चालता, मोठी लेक पुढे. काय हो, बरा ना? निघाला. लाइटिंग एकदम झकास. गाडी अकडे पण फुल एकदम. पोरगे बघा कशी उडीओ मारतोय. त्या काय ठेवले नाही बघा, वर खाली करतोय. बरं ना बुवा, नमस्कार. बघ नशीब लागता, लगेच नंबर लागलो तुझं. मंडळी बघा कसा वातावरण आहे, गंगाने काय होतं एकदम झकास वातावरण. मंडळी आता भजन चालू आहेत. आत्ताच एक संपले, दुसरं चालू झालं. याच्यानंतर मग दशावतार नाटक चालू आहे. बघू शकता किती अफाट गर्दी.
सन्माननीय भाई कलेक्टर आपण कृपया इथे रंगमंचाच्या इथे यायचं. 7 पेपर देऊन त्यांचा सन्मान होत आहे.
आज जातोय तुझ्या पुत्रानं विघ्नराज गणेशानं ममतासुराचा शेवट केला. नारायण नारायण